चला तर मंडळी, दिवाळीच्या तुम्हाला मनापासून हार्दिक शुभेच्छा. तुमची दिवाळी सुखरूप जावी या वर्षाची. तर आज आपण लाडवाची रेसिपी बनवणार आहे आणि लाडवाची रेसिपी खूप साऱ्या प्रकारचे आपल्याला इथे पाहायला मिळतात. पण ही रेसिपी एकदम हटके आहे आणि एकदम नवीन रेसिपी आहे. तुम्हाला पाहताच आवडणार ही रेसिपी अशी आहे. नाही आपण पाकाचा वापर करणार, नाही दुधाचा वापर करणार, नाही इथे आपण साखरेचा वापर करणार. एकदम सॉफ्ट आणि एकदम तोंडात टाकताच विरघळणारे असे लाँग टाईम टिकणारे लाडू इथं बनवून तयार करणार आहे आपण. तर तुम्ही एंडपर्यंत पाहत राहा. तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडेल. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका आणि आवडली रेसिपी तर नक्की कमेंट करून मला कळवणार. तर चला वेळ न घालवता आजची रेसिपी स्टार्ट करूया. तर मेजरिंगसाठी मी परफेक्ट इथं एकाच कपाचं माप घेतलेलं आहे. 200 ग्रॅम एका कपाने म्हणजे एका वाटीने मी सुजी घेतलेली आहे. त्याच वाटीने मी अर्धा वाटी तूप घातलेलं आहे आणि इथे मी पाऊण वाटी म्हणजे सुजीपेक्षा कमी थोडासा बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. गूळ चांगल्या क्वालिटीचा असावा. तर चला इथे सर्वात आधी आपण इथे जाड तळाची आपल्याला कढई घ्यायची म्हणजे आपला रवा जळणार नाही. आपल्याला इथं पाक करायची गरज नाही. त्याच्यासाठी आपल्याला इथे सर्वात आधी अर्धी वाटी म्हणजे इथे मी भरून भरून 4 टीस्पून इथं माझं हे तूप आहे. विरघळलं तर 4 टीस्पून इथं भरणार आणि 1 टीस्पून मी नंतरही ॲड करणार. तर आपल्याला हे मेल्ट झाल्यानंतरच आपण इथे सुजीचा वापर करणार आणि आता इथे आपल्याला मेन स्टेप काय करायची आहे. सर्वात आधी आपल्याला लो गॅसवर इथे तूप गरम झाल्यानंतर सुजी ॲड करायची. आता सुजीची क्वांटिटी आता तुम्ही तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आपल्याला आता कंटिन्यू इथं चालवायचं. इथे कमीत कमी आपल्याला वेळ हा जास्त लागू शकतो. आता मी कंटिन्यू चालवल्यानंतर किती टाईम इथं लागणार आहे, आपल्याला किती वेळ इथे घेणार आहे, ते मी तुम्हाला इथं कंप्लीट सर्व झाल्यानंतरच सांगणार. म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं तर मलाही माहीत नाही की आपल्याला किती वेळ लागू शकते. तर मी तुम्हाला चुकीचं किंवा खोटं इथं सांगणार नाही. त्याच्यासाठी मी इथे पहिल्यांदा बनवत नाही. 2-3 वेळा झालेलं आहे माझं बनवून ही लाडवाची रेसिपी. पण वेळोवेळी कधी-कधी काय होते, टाईम इकडं-तिकडं होऊ शकतात. तर पाहू शकता तुम्ही इथे कंटिन्यू मला फिरवता 15 मिनिटं झालेली आहे आणि हे जे आपला रवा आहे चांगला इथे कलर चेंज होत आहे. बघू शकता या स्टेजवर आपण काय करायचं, जे आपलं उरलेलं तूप आहे म्हणजे 1 टीस्पून आहे ते ॲड करायचं. इथे फक्त आपल्याला काय आहे, तुपाची जास्त गरज लागू शकते. तुपामुळं मस्त लुसलुसीत आणि मऊ इथं आपल्या लाडवाची रेसिपी बनते. तर आता आपण पाण्याचा तर वापर करणार नाही किंवा दुधाचा सुद्धा नाही. त्याच्यासाठी आपल्याला तुपाचा वापर जास्तच करावा लागेल. आणि तूप म्हटलं की घरी हेल्दीच आहे, त्याच्यात काही नुकसान नाही आहे. जर आवडत असेल टाका, नाही तर बटरसुद्धा तुम्ही लाडवामध्ये यूज करू शकता. तर इथे ऑइल जे आहे, ऑइलामुळं कसं होणार आहे की जास्त टेस्टी बनणार नाही. आता हा बघा आपला जो सुजी आहे एकदम मला फिरवता 20 मिनिटं झालेले आहे आणि कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता तुम्हाला हे जे सुजी आहे एकदम परफेक्ट दाणेदार तिथं झालेली आहे. तर आता थोडेसे मी इथं ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, थोडेसे बारीक वाटून घ्यायचे जे तुम्हाला आवडते. मी इथे काजू, बदाम, पिस्ताच इथं वापरत आहे. थोडासाच घेतलेला आहे मी. तुम्हाला जास्त आवडत असेल तर घालू शकता किंवा इथे इलायची पूडसुद्धा घालू शकता. सॉससाठी जे तुम्हाला आवडत असेल ते घाला. आता फिरवता इथं पुन्हा आपल्याला 10 मिनिटं द्यायची म्हणजे टोटल इथे मला 30 मिनिटाचा इथं वापर होणार आहे आणि लो गॅसवर आपल्याला वेळ लागला तरी चालेल, पण हा लाडू एकदम परफेक्ट आणि एकदम टेस्टी बनतो. हा बघा मस्त. तर आता काय करायचं आहे, या स्टेजवर आपण गुळाचा वापर करायचा. गूळ जे आहे कसून घ्या किंवा इथे चाकूने बारीक करा म्हणजे अशी गाठी गुठल्या राहणार नाही आणि लवकर इथे मिक्स होणार. तर आपल्याला जास्त फिरवायची नाही आहे. फक्त आपल्याला सुजीमध्ये मेल्ट झाला पाहिजे गूळ आणि एकजीव झाला पाहिजे. तर आपल्याला इथं लिक्विड फॉर्म बनवायचं नाही. त्याच्यामुळं काय होणार आहे, आपले लाडू जे आहे एकदम कडक बनतील. तर आपल्याला इथं पाक करायचा नाही, फक्त मिक्स करायचा आणि जे गूळ आहे फक्त विरघळू द्यायचा, एवढाच करायचा. हा बघा तुम्ही मस्त 2 ते 3 मिनिटं लागतात, जास्त मिनिटं लागत नाही. आणि हा बघा छान मी उतरून घेतलेला आहे. लवकर उतरून घ्यायचा म्हणजे आपला गुळाचं इथे पाणी सुटलं नाही पाहिजेत याची काळजी घ्यायची. आता हा गरम आहे, हात लावू शकत नाही एवढा गरम आहे, बघू शकता तुम्ही. तर आता काय करायचं आपल्याला इथं गरमागरम इथे तुम्हाला एक सांगायची गोष्ट म्हणजे कढई जी आहे, कढईमध्येच इथं रवा ठेवायचा, बाजूला प्लेटमध्ये नाही काढायचा. म्हणजे गरम असतानाच हे सगळी प्रोसिजर आपल्याला लवकर करायची. वाटून घ्यायचा, थोडाच वाटून घ्यायचा आणि लवकर वाटून घ्यायचं. म्हणजे आपलं जे बॅटर आहे थंड झालं नाही पाहिजेत. थंड झालं की लाडू बांधता येणार नाही, याची काळजी घ्यायची. तर बरेचसे लोक असे करतात की झाकून ठेवा, नंतर करा.
तर कॅमेरा ऑफ करून करण्यापेक्षा काय करायचं, गरमागरम करायचं. लाडू बांधल्या जाणार नाही, नाहीतर तुम्ही ही प्रोसिजर करून बघू शकता. बिलकुल बांधल्या जाणार नाही. कारण रवा जे राहते तर थोडासा जाडसर राहते, लवकर मेल्ट होत नाही. त्याच्यामुळं तुम्हाला गरमागरमच लाडू बांधायचे आणि लवकर हे प्रोसिजर करायची. तर अशा पद्धतीने मी सगळा इथे रवा वाटून घेतलेला आहे. आता सध्या गरम आहे, कढईसुद्धा लवकर थंडी होणार नाही अशीच कढई घ्यायची. जर थंडी झाली लाडू बांधता बांधता फक्त लो गॅसवर गरम करायची, नंतर लाडू बांधायचे. म्हणजे तुम्हाला पाण्याची गरज वाटणार नाही आणि लाडू जे आहे परफेक्ट इथं बांधल्या जातात. हा बघा, जशी तुम्हाला लाडवाची साईज घ्यायची असली, मोठी लहान जशी आवडत असेल किंवा मोठे मोठे, 200 ग्राममध्ये इथे काय होणार आहे की 10 ते 15 लाडू आरामशीर बनतात. एवढे लाडू बनवून तयार होतात. हा बघा, जास्त आपल्याला प्रोसिजर करायची नाही गरज. याच्यामध्ये काही जास्त आपल्याला वेळही लागणार नाही, लवकर बनतात. आता गरमागरमच बनवायचे म्हणजे हाताला चटके लागणारच. मी तुम्हाला लास्टमध्ये दाखवणार. एवढे लालसर हात होतात कारण की ही रेसिपी एकदम गरम बनवा लागतं आपल्याला. त्याच्यामुळं थोडेसे आपल्याला ही प्रोसिजर फटाफट करायची. हा मी दुसरा लाडूसुद्धा अशाच पद्धतीने बनवून दाखवते तुम्हाला. हा बघा, छान बांधल्या जातात. फक्त थंड करायचं नाही बॅटर, म्हणजे आपल्याला बांधता येणार नाही. आणि असे रवाळ मस्त तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू बनवून तयार होतात. याच्यामध्ये जास्त तुपाचा वापर केलेला आहे आणि मस्त लाडू बनतात. हा बघा, जर तुम्हाला बांधताच नाही आले तर तुम्ही काय करा, मग नंतर थोडेसे 2 ते 3 टीस्पून दूध टाका आणि थोडंसं गरम करा, नंतर बांधता येईल. पण मला असं वाटते की आपल्याला याची काहीच गरज नाही. फक्त थोडीशी प्रोसिजर गरमागरम असतानाच करावी लागणार. थंड झाल्यावर बिलकुल होणार नाही हे लाडू. जर थंड झालं बॅटर तर कढई किंवा इथे पॅन ज्याच्यामध्ये तुम्ही रवा इथे तयार करणार तेच थोडंसं गरम करायचं. तर हा बघा, मी तिन्ही तुम्हाला इथे लाडू फटाफट बनवून दाखवलेले आहे आणि मिडियम साईजचे मी पूर्ण इथं लाडू बांधून घेणार आहे. कारण की आपल्याला लाडवाला जास्त वेळ लागणार नाही बांधण्यासाठी. मी पूर्ण याच पद्धतीने लाडू तयार केलेले आहे. आता हे थंडीचे दिवस राहतातच दिवाळीच्या वेळेस, त्यामुळं आपल्याला हेल्दी इथे आपले लाडूसुद्धा तयार होतात. जास्त तुम्ही गोंद वगैरे टाकू शकता, ड्रायफ्रूट जास्त टाकू शकता, जसं तुम्हाला वाटत असेल तसं. कारण की दिवाळी थंडीच्या दिवसामध्येच येते तर हेल्दी राहतात. तर अशा पद्धतीने मी सर्व इथे लाडू बनवून तयार केलेले आहे. तर चला, थोडंसं मी डेकोरेट केलेलं आहे इथे. पिस्ता पाहू शकता तुम्ही आणि दिसायला खूप सुंदर बनतात. वेळही कमी लागतो आणि बनायला सुद्धा सोप्या पद्धतीने आणि रवा तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू बनवून तयार होतात. फक्त मी तुम्हाला 200 ग्राम इथे रव्याचे बनवून दाखवलेले आहे. तुम्ही जास्त इथं बनवून तयार करू शकता. हात बघा तुम्ही, जेव्हा गरमागरम बांधतो थोडासा लालसर आणि चटके लागणं जरुरीचं आहे. त्याच्यामुळेच बांधल्या जातात. हा लाडू बघू शकता तुम्ही, जास्त मोठेही नाही आणि जास्त लहानही नाही आणि एकदम रसदार इथे लाडूसुद्धा तयार झालेले आहे. एकदम असे लुसलुसीत मऊ आपली इथे लाडूची रेसिपी परफेक्ट तयार होते. बस थोडीशी प्रोसिजर आहे. स्टेप बाय स्टेप बनवा आणि रवाळ बनवायचे असले तर पाकाची काहीच गरज नाही. फक्त थोडीसा वेळ आपल्याला इथे फ्राय करण्यासाठीच लागतो आणि नंतर तर फटाफट लाडू बनवून तयार होतात. अशाच पद्धतीने बनवून बघा. तुम्हाला नक्की ही रेसिपी बनवायला आवडेल. खायला सुद्धा एकदम टेस्टी लागतात. नव्यान पद्धतीची ही रेसिपी आहे. एक वेळा नक्की बनवा. तुमच्या घरी नक्की सर्वांना आवडेल. जर तुम्हाला आजची लाडवाची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका आणि कमेंट करणं सुद्धा विसरू नका. आजची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि जास्तीत जास्त मला सपोर्ट करा. तर चला, रेसिपीसोबत दुसरी एक नवीन रेसिपी घेऊन येऊ. तोपर्यंत बाय बाय.